यंत्र याला इम्प्लांट केलं मागे, तर याच्यावरनं ती फवारणी करणं शक्य होऊ शकेल का आमच्या शेतकरी बांधवांना? शक्य होईल का नाही. याच्यावरची जी हायड्रोलिक लिफ्टिंग क्षमता आहे ती 700 किलोची आहे. म्हणजे तुमचा 200 लिटरचा पंप, 200 लिटरचं जे फवारणीचं यंत्र आहे तो त्याच्या 3 पट म्हणजे 600 लिटरपर्यंत हा उचलू करू शकतो, लिफ्ट करू शकतो. आणि याला PTO जो 840चा PTO दिला आहे त्याच्यानुसार तुम्ही याला 20 ते 30 फूट दूर फॉग तुमचा स्प्रे घेऊन जाऊ शकता. अच्छा, बरं. तर म्हणजे द्राक्ष बागायतदार किंवा डाळिंब बागायतदारासाठी अत्यंत उपयुक्त असा हा ट्रॅक्टर आपल्याकडनं डेव्हलप करण्यात आला. आणखी एक प्रश्न माझा असा आहे दादा, की आपल्याकडे बहुतांश मराठवाड्यामध्ये कापूस उत्पादक शेतकरी आहेत. बऱ्याचदा त्यांना